नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी प्रतिभा चॅनलमध्ये। हा मेकअप मी केलेला आहे लॅक्मे सीसी क्रीम यूज करून फक्त 10 मिनिटांमध्ये। तर संक्रांती आहे, हळदी कुंकू सुरू झाला आहे। तर हा मेकअप मी माझ्या हळदी कुंकूच्या दिवशी केला होता आणि फक्त 10 मिनिटाच्या आत मी हा मेकअप केला होता। हा मेकअप खूप साधा, सोपा आणि कमी वेळेमध्ये मी केलेला आहे। तर आपण सुरू करूयात या व्हिडिओला। फर्स्ट स्टेप आहे मॉइश्चरायझिंग। ही स्टेप कधीच कोणी स्किप करू नये। मी यूज करते सेटाफिलचं डेली ॲडव्हान्स हायड्रेटिंग लोशन आणि हे ड्राय स्किनसाठी खूप चांगलं आहे। त्याच्यानंतर मी एलेगलचं प्रायमर यूज केलेलं आहे। जर तुम्हाला हळदी कुंकूला दिवसभर फिरायचं आहे तर डेफिनेटली प्रायमर यूज करा आणि जर तुम्हाला हार्डली 2 तास रात्रीचं फिरायचं आहे तर नाही यूज केलं, स्किप केलं तरी चालेल। त्याच्यानंतर मी प्रायमर पूर्ण फेसला लावून घेतलं आणि प्रायमर आणि मॉइश्चरायझर जोपर्यंत व्यवस्थित स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होतात तोपर्यंत आपण आपले आयब्रोज फिलअप करून घेऊयात। आयब्रोज फिलअप करण्यासाठी मी युरोप गर्लचं आयब्रो किट वापरते आणि हे माझे गो टू याच्यातले काही प्रोडक्ट्स माझे गो टू प्रोडक्ट्स आहेत, कारण आपल्याला खूप लवकरात लवकर मेकअप करायचा आहे। त्याच्यानंतर मी घेतली आहे लॅक्मेची ही सीसी क्रीम। याचा शेड आहे ब्रॉन्झ। याच्यामध्ये आणखीन बीच शेड देखील येतो, तुम्ही तो पण यूज करू शकता। सो मी फिंगर्सच्या हेल्पने पूर्ण माझ्या फेसला लावून घेतली क्रीम। आता मी ब्रश घेतला आहे आणि ब्रशने मी पुन्हा ते व्यवस्थित स्प्रेड करत आहे। इथे तुम्ही ब्युटी ब्लेंडर पण वापरू शकता, पण आपल्याला फक्त 10 मिनिटाच्या आत मेकअप करायचा आहे आणि मी सिरियसली हा खूप लवकर मेकअप केला होता। सो मी अशा पद्धतीने, जेव्हा मी घाईमध्ये असते तेव्हा मी अशा पद्धतीने मेकअप करते। सो ब्रश मला भेटला, ब्रशने मी थोडंसं ब्लेंड केलं आणि त्याच्यानंतर जे पण मला वाटत होतं आणखी मी फिंगर्सने थोडंसं ब्लेंड केलं। पण जर ज्यांना ब्युटी ब्लेंडरशिवाय जमत नाही त्यांनी डेफिनेटली वापरावा, कारण सिरियसली त्याने पण खूप छान फिनिशिंग मिळते। सो तुमच्याकडे वेळ आहे तर थोडंसं लवकर बसा मेकअपसाठी आणि ब्युटी ब्लेंडर यूज करा। त्याच्यानंतर कन्सिलर वापरते मी। इथं कलर करेक्टिंग केलेलं नाही, सो डार्क स्पॉट्स वगैरे डेफिनेटली दिसतील। कन्सिलर फक्त अंडर आय सर्कल्स आणि जे आपले हाय पॉईंट्स असतात तिथे लावलेलं आहे आणि ते पण मी ब्रशनी ब्लेंड केलेलं आहे। सो फिंगर्सच्या हेल्पने पण तुम्ही ब्लेंड करू शकता। जितकं फास्ट मी करू शकत होते तितकं फास्ट मी हा मेकअप केलेला आहे, कारण मी सिरियसली त्या दिवशी हळदी कुंकू ठेवलं होतं आणि मला खरंच तयार व्हायचं होतं इतक्या लवकर। त्याच्यानंतर मी लॉरियलची कॉम्पॅक्ट घेतलेली आहे, मॅट मॅजिकवाली। ती मी डॅबिंग मोशनच्या हेल्पने माझ्या पूर्ण फेसला, अंडर आईजला, नेकला सर्व ठिकाणी लावली आहे। त्याच्यानंतर मी रेव्हलॉनचं हे काजल घेतलं आहे। हे खूप लॉंग लास्टिंग काजल नाही, तर याच्याऐवजी तुम्ही लॅक्मेचं यूज करू शकता, मेबिलिनचं कोणतेही तुमचं फेवरेटवालं यूज करू शकता। पण मला हे इझी वाटतं लावायला, खूप लवकर लावून होतं, सो मी हे यूज केलं। आणि आयलायनर पण तुम्ही लावू शकता, बट ऑफकोर्स लवकरात लवकर उरकायचं तर आयलायनरला थोडा वेळ लागतो। आणि थोडंसं विंग काढलं आहे त्या काजलच्या हेल्पनी बाहेर। आणि त्याच्यानंतर मी हा मस्कारा यूज केला आहे, वॉटरप्रूफ मस्कारा आहे लॉरियलचा। कॉम्पॅक्ट लावल्यामुळे लॅशेस पावडरी दिसू शकतात, सो अप्पर लॅशेस आणि लोअर लॅशेसला तुम्ही मस्कारा लावून घ्या। त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे मी सेटिंग स्प्रे यूज केला आहे मिस क्लेअरचा मॅट फिनिश सेटिंग स्प्रे आणि ब्युटी ब्लेंडरने त्याला थोडंसं डॅप केलंय, कारण की मला दिवसभर मेकअप ठेवायचा होता आणि त्याच्यामुळे मला सेटिंग स्प्रे खूप इम्पॉर्टंट आहे। त्याच्यानंतर कॉन्टोरिंग किंवा ब्रॉन्झिंग तुम्हाला करायचं आहे। ब्लश तुम्ही स्किप करू शकता, बट तुम्ही जर फाउंडेशन किंवा तुम्ही बीबी क्रीम लावत असाल तर फेस फ्लॅट दिसू शकतो, सो कॉन्टोरिंग करणं इम्पॉर्टंट आहे। आणि तुम्ही बघू शकता मी माझ्या फिंगर्सच्या हेल्पनी लावत आहे हा ब्राऊन शेड आणि त्याच्यानंतर ब्रशने त्याला थोडंसं ब्लेंड करत आहे। इनफॅक्ट तुम्ही फिंगर्सने पण त्याला आरामात ब्लेंड करू शकता। दिवसाच्या मेकअपमध्ये जर तुम्ही ब्लशच्या ऐवजी कॉन्टोरिंग यूज केलं तर बेटर आहे। ही स्टेप ऑप्शनल आहे, बऱ्याच बायकांना कॉन्टोरिंग करायला आवडत नाही तर ते लोक स्किप देखील करू शकतात। तर आता मी यूज करत आहे मेबिलिनचं कलर सेन्सेशनल लिप लायनर आणि याचा शेड आहे 540 हॉलिवूड रेड। तर मी पहिल्यांदा लिप लाईन करून फिल देखील केले यानी, त्याच्यामुळे ही जी लिपस्टिक आहे ती दिवसभर लास्ट लॉंग राहते आणि व्यवस्थित तुम्हाला फिल करायचे आहेत लिप्स या लिप पेन्सिलनी। त्याच्यानंतर मी इथे लिपस्टिक घेतली आहे लॉरियलची कलर रिच मॅट लिपस्टिक आणि याचा शेड आहे नंबर 250 रिच मर्लॉट। हा एक खूप सुंदर शेड आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या लिपस्टिकवर लावल्यामुळे एकदम डिफरंट दिसत आहे। त्याच्यानंतर ऑफकोर्स टिकली आणि नथ मी इथे छोटी घेतलेली आहे। तुम्हाला जसं की माहिती मी माझी ज्वेलरी नॉर्मली लोकल शॉपमधनं किंवा तुळशीबागेतून घेते, सो ही पूर्ण ज्वेलरी तशीच मी घेतलेली आहे, इयरिंग्स, नथ वगैरे। आणि त्याच्यानंतर जी लिप लायनर मी यूज केलं त्यानेच मी सिंदूर लावला आहे आणि असा हा माझा मेकअप कंप्लीट झाला आहे। बँगल्स मी बघू शकता वेल्वेटच्या बँगल्स आहेत, ह्या पण मी लोकल शॉपमधून घेतला आहे। मंगळसूत्र घातलं आहे। ह्या ज्या क्लिप्स आहेत ऍक्च्युली हळदी कुंकू झाल्यानंतरच्या ह्या क्लिप्स आहेत, तुम्ही बघू शकता का माझा मेकअप बऱ्यापैकी चांगला टिकून होता 5 तासानंतर देखील। तुम्ही अशा पद्धतीने हळदी कुंकूच्या दिवशी एकदम पटकन तयार होऊ शकता आणि मला असं वाटतं की नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल राहील। आणि जर या व्हिडिओमधून तुम्हाला काही पण हेल्प झाली असेल, मदत झाली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट देखील करा की हा व्हिडिओ कसा वाटला। तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।